ह्या बघून तुम्ही ओळखले असाल की मी आता तुमका कशाची माहिती देतात. ह्या माझ्या हातात एका म्हणतात मरगज, आणि या मरगज आपण शक्यतो गणपती जेव्हा ठेवलो जाता, गणपतीचा विराजमान होता आपल्याकडे, आणि जेव्हा पूजा केली जातात तेव्हा डेकोरेशनसाठी या मरगजचा वापर केला जाता. आणि या मरगज खरं तर खडकात गावता, दगडात गावता, आणि सध्या गणपती आता 19 सप्टेंबर येत असल्यामुळे जोरदार तयारी सुरू झालेली आहे. आतापासूनच या मरगज काढूक सुरुवात झालेली आहे. आणि आपल्या सोबत असत सावंतवाडीतले रमेश गावडे म्हणून असत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया या मरगज नेमक्या कसा काढतात, ही मरगज आणखीन खय खय गावतात. काका काय सांगशात या मरगज बद्दल आणखी? एकदम चांगला, म्हणजे कसा आपण वापरू शकतो, म्हणजे आपल्या गणपतीकडे चांगला वाटतं. क्रिसमस साठी पण वापरतो शक्यतो आम्ही गणपतीसाठी वापरतो, डेकोरेशन साठी म्हणजे त्याची जरा लाईटिंग साठी जरा चांगला वाटलं, लोकांना सारखं वाटतं वा बाबा कोणतरी चांगला काहीतरी केलं. तुम्ही आता या व्यवसायात कधीपासून असाल? गेल्या मग आता 8 वर्ष तर मी बाजारात कधी घेतो, मी घेताना कसं डायरेक्ट आपण बाजारातून घेऊन जातो. आपला व्हायचा वस्तू आपण स्वतः करायचं. 100 रुपये वाटतं घेतलं होतं आपण महाग करतो, 5 वाटतं घेतलं तर 500 रुपये. असं एक कामासून ह्यातला काय माझी भीती. तुझं नाव कसं रे? रोहित. आणि तुझं रे? मंथन करत. आणि तुम्ही खरं होतात दोघे जण त्यांच्या बाजूत, म्हणजे सावंतवाडीचे जात. पण यानं मरगज आता खय जास्त करून गावता? जंगलात खयच्या विशिष्ट भागात गावता? कारण ज्या प्रत्येक ठिकाणी थंड वातावरण त्या ठिकाणी भेटतं. आपल्या आंबोली घाटात भेटतं, पण तो काढून देणार फक्त भेटतं आपल्या डोंगर हा तिकडे भेटतो. अजून सिंधुदुर्गात खय असा मोठ्या प्रमाणात गावता? चौको त्या बाजूला पण ते काढून देणार. बरोबर. त्यामुळे कसं तिकडे कोण जातात इकडे काढूक बरं ना आपण. बरोबर. त्यामुळे आपण चला बाबा सगळे त्याची काळजी करायचं चतुर्थीसाठी. बरोबर. पण तुम्ही आता जेव्हा या विकतात तेव्हा त्याची काय किमती असतात आणि सध्या त्याचे रेट काय असतात? सध्याचे रेट 100 रुपये सध्या. तर कसे रेट, म्हणजे वाटू गावतात की पूर्ण जर घेऊन जायचं असेल तर सगळ्यात घेऊन जावं? तो 2000-3000 असे द्यायचे. आणि तसं किती त्याची विक्री होता, म्हणजे एका वेळी लोक किती घेऊन जातात या सगळ्या? ते कसं आपलं होय तसे घेऊन जाईल. आपला बाबा गरज आता किती आहे, एक पिशवी आहे 2000 नाही तर 3000 अशी पिशवीची रेट आहे. त्यामुळे कसं असे घेण्यापेक्षा मग आपण थोडं बरं ना. बरोबर. खडकांबरोबर आणि खैया गावता, म्हणजे असं झाडांवर वगैरे येतात? झाडावरती गावतात, पण परत चढताना टेन्शन होता, चढूक परत भेटावं ह्या कसा चढू काही आपण गावता. बरोबर. त्यामुळे मुलं अशी गावतात, चला बाबा जाऊ एखादी मजामध्ये घेता ना. आणि ह्या काढताना काय काळजी घ्यायची लागता? म्हणजे स्वतःची काळजी घ्यायची. अगदी बरोबर. एक म्हणजे आपले हात पण फाटतं, खडक लागा, दगड लागतं, कोणी जनावर पण असते, पण ती पहिली काळजी घ्यायची. बरोबर. तू मग अशी सांगत होते तुझ्या हातात लागला, काय झालेला? तुझं लक्ष आणि तुझे काय अनुभव होते? तुला मजा येत या सगळं करताना? किती वाजता तुम्ही या सगळ्या गाडी गेलात? 11:30. आणि ह्या सगळं सुरू केलं. आता किती मिळवला तुम्ही? अर्धी पिशवी. आणि किती दिवस टिकता या मरगज? कसं आपण ठेवणार असतं, आपण व्यवस्थित ठेवलं तर व्यवस्थित. कसं आपण वापरलं टाकून दिलं तर काय मग अर्थ. आपण तरी किती वर्ष येतात किंवा किती दिवस? 2 वर्ष येतात वापरलं. आता हे माका 2 वर्षाचा घेतो. पण ह्या कसं जपून ठेवचा लागतात? पिशवीत भरायचं, धुवायचं. आता हे दूध आता 2 दिवस पुरे दूध. कसं काय एकदम इतकं दिवस कशा? म्हणजे हिरवं राहावं ना त्यासाठी. आता गणपती तर 19 तारखेचा, आतापासून जर ठेवलं व्यवस्थित तर गणपती आपण घेतली. मग काय करूचा लागतं? म्हणजे पहिल्यांदा धुवून दे का फुगट ठेवू? फुगट ठेवायची. आपण जसे कपडे धुतो तसे धुवायचे. किती वेळ फुगट ठेवायचं? 1 तास फुगट ठेवलं, माती पुढे जाऊ होईल. आता परत वजन होतं खाली. बरोबर. त्याचा रेट पुन्हा असतो, म्हणजे सगळ्याची जबाबदारी आपण घेऊ ना. बरोबर. परत गणपतीकडे पण घाण वाटतं का माणूस म्हणतात की बाबा कुठून आणले, चांगलं वाटत आहे ना. म्हणून सगळ्याची आपण जबाबदारी घ्यायची. आणि मित्र वगैरे असं तेव्हा चला काय ते करूया चांगली रीती. बरोबर. त्यानंतर फुगट ठेवल्यानंतर ते किती वेळात काढू गावात म्हटलं? 1 तास आपण काढायचं. आणि नंतर मध्ये का वाळत ठेवायचं. पण वाळत ठेव सूर्यप्रकाश लागता की नुसता घरात चालतं ठेवलं, पण थंडाचं ठेवायचं. म्हणजे पाणी सकाळ संध्याकाळ पाणी मारत राहायचं. ही काळजी घेणं महत्वाचा. म्हणजे कसं आपल्या आता बाबा एकदम चांगलं होतं आजपासून जर आपण घेतलो ना 19 तारखेपासून आपण व्यवस्थित ठेवायचं.
म्हणजे कोण मांजर पण आतमध्ये जाता कामा नये. अच्छा. छोटे पोरगे पण तुम्ही हात लावता कामा नये. एवढी काळजी घ्यायची लागते. आणि जर समज चुकून हात लागलो किंवा ते मग वेळ जातो मग. म्हणजे काय होतं म्हणजे नेमकं? कसं तर मी एक हात लावलं हा. की तो बाबा बघूया काय तर तो धारवण टाकली हा. तर तो आपण यूज करू शकणार नाही आपण. बरोबर. मग त्याच्यासाठी आपण सगळी काळजी करायची लागते. म्हणजे मांजर कोणी येतात नाही, छोटे पोरगे असतात ना त्यांची पण काळजी आपण घ्यायची लागते. बरोबर. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा आपण गणपतीत घातला, गणपतीचं विसर्जन झाला की नंतर मग कसा ठेवता लागतो? पिशवीत ठेवायचं. हा. घालून ठेवलं ना तर मग पुढच्या वर्षात ना होईल. मारून 8 दिवस धुवून ठेवायचं. धुवून ठेवा. म्हणजे परत तो जिवंत होतो. अच्छा. जिवंत आले का पण आपण होय तसं मग वापरून ठेवतो. तुमचं काय या व्यवसायाचे अनुभव आहे तुमचा? म्हणजे तुमचं असं कशात वाटलं की आपण हा व्यवसाय सुरू करू? नाही आम्ही कसं मी जेव्हा आमच्या गणपती होतो ना तेव्हा मी अक्षरशः वाढीत गेलो. आमच्याकडे म्हणजे मेहनत वाढी गेली की बाबा काही नव्हतं होतं. तर एका विचार वाटतो कसं तर 100 म्हणजे 5 आमका होय किती अर्धी पिशवी लागतात. वाटे म्हणजे फक्त असतात किती 3 नाही 4. म्हटलं बा एवढं घेऊन मी काय करू. मग म्हटलं आदेशी म्हटलं ना त्याला म्हणजे विकत आपण घेऊन जाऊ. विकत तो पूर्वच नाही. मग आयडिया काय केलं म्हणून आपण एक दिवस खाडो करायचं कामाचं इथे येऊन करायचं 2-3 पिशे फुल घेऊन टेस्टिंग मी घरी घेऊन जा आणि तो मी विकत तिकडे घेऊन ठीक आहे. असं नाही कोणातरी घेऊन दे आपला काय तू 100 देतो 50 देतो. बरोबर. असं मी करून देतो. तो माका बिझनेस अजूनपर्यंत सुरू ठेवतो. बरोबर. म्हणजे विकत घेण्यापेक्षा आपण करायचं. बरोबर. पण आता बघा महागाई वाढलेली आहे. म्हणजे जिकडे गेल्यात तिकडे महागायचा महागाई आहे. म्हणजे खयची वस्तू गेल्यात त्याचे रेट पहिल्यापेक्षा डबल. हो ते असतं. तुम्ही जेव्हा व्यवसाय सुरू केलेला तेव्हा त्याचे रेट काय होते आणि आता त्याचे रेट काय? पहिलं मी जेव्हा घेईना 50 रुपयांची स्टार्टिंगला सुरू हा. 30 सुरू हा. वाटतो हा. 30 रुपये त्याच्यानंतर 50 झाले त्यानंतर 60 झाले असे म्हणजे टप्प्याटप्प्याने वाढत गेले. बरोबर. मग विचार केला म्हटलं ह्या बाबा विकत घेऊन आपल्याकडे होतं नाही. आपण मग पण किती 250 रुपये बरोबर. 300 रुपये ते काय गेले. मग आम्ही पुढे करतो लोक काय त्यापेक्षा आपण डोक्यात प्लॅनिंग ठेवायचं. कामाचं एक दिवस खडं झालं हरकत नाही पण आपण एक पिशवी घालतो ते घेऊ हरकत नाही. बरोबर. तुमची खरंच खूप छान संकल्पना आणि म्हणजे इतक्या दिवसात सुद्धा म्हणजे आता कशी आपली नवीन पिढी आहे त्यांना सगळ्या रेडीमेड लागतात. हो. पण तुमचे विचार असे आहेत की तुम्ही स्वतः काढतालात, तुम्ही स्वतःही साठी वापरतालात आणि लोकांका पण दुसऱ्यांका देतालात. पण त्याच्यामुळे आता सध्या गणपती येत असत आणि खरेदीची सुद्धा लगबग होत असा. आणि असा जर तुमका सुद्धा तुमच्या गणपतीच्या डेकोरेशन साठी मरगज होया असतात तर या काकांशी नक्की संपर्क साधा आणि त्यांच्याकडनं या मरगज तुमका जर हव्या असत तर त्या घेऊन जाया. धन्यवाद. तुमचेही आभार. तुमचे दोघांचे आभार. नमस्कार तुम्ही मॅडम. आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल. तर हे होते रमेश गावडे आणि सध्या ते ह्या मरगज काढूच्यासाठी ह्या इकडच्या झाई दिलेत. मी तुमच्या ठिकाणचं मात्र नाव सांगूच नाही कारण मग सगळेच इकडे येतले. कॅमेरामॅन मयुरेश राहुल सह जुईली पांगम, कोकण साधलाई, सावंतवाडी.